मित्रांनो नमस्कार, आपल्या जी के दरेकर सर या युट्यूब चॅनल मध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आपण या व्हिडिओ मध्ये चालू घडामोडीशी संबंधित काही महत्वाच्या घटना पाहणार आहोत. आगामी आपल्या पोलीस भरती आणि सरळ सेवेमध्ये तसेच एमपीएससी कंबाईन मध्ये सुद्धा या स्वरूपातले प्रश्न आपल्याला विचारले जातील. बघूया आपण. त्यामध्ये पहिली फॅक्ट आहे, नुकतंच जगातलं पहिलं वैदिक घड्याळ या ठिकाणी बघा. महत्वाचं म्हणजे मध्य प्रदेश या राज्यामधलं एक ठिकाण आहे. कोणतं? उज्जैन. या ठिकाणी असणाऱ्या वेधशाळेमध्ये बसविण्याचं काम झालं. म्हणजेच की हे जे काय उज्जैन मधलं पहिलं वैदिक घड्याळ आहे जगातलं, ते कोणत्या दिवशी ते बसविण्यात आलं किंवा त्याचं उद्घाटन झालं, तर त्या ठिकाणी लक्षात घ्या, 1 मार्च 2024 रोजी याचं उद्घाटन झालेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. आयएमपी फॅक्ट आहे, 1 मार्च 2024 दिवशी हे उद्घाटन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. पुढे जाऊन माझे पहिले मत देशासाठी, माझे पहिले मत देशासाठी ही एक महत्वाची मोहीम आहे जी की आपल्या केंद्रीय निवडणूक आयोगानं या ठिकाणी राबविलेली आहे. आणि या मोहिमेसाठी या केंद्रीय निवडणूक आयोगानं असं म्हणजे की कोणतं मंत्रालय आहे की त्या मंत्रालयासोबत सुद्धा बघा त्या ठिकाणी भागीदारी केलेली पाहायला मिळते, तर शिक्षण मंत्रालय. या शिक्षण मंत्रालयासोबत या ठिकाणी बघा, या शिक्षण मंत्रालयाच्या सहकार्याने म्हणूया आपण, या केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत माझे पहिले मत देशासाठी ही मोहीम सुरू केलेली पाहायला मिळते. आपल्याला माहिती आहे केंद्रीय निवडणूक आयोगाचे सध्याचे जे की मुख्य आयुक्त आहेत ते कोण आहेत, तर राजीव कुमार हे मुख्य आयुक्त आहेत. पुढे त्याच्यानंतर जगातली पहिली ब्लॅक टायगर सफारी, लक्षात घ्या. आता ही जी काय जगातली पहिली ब्लॅक टायगर सफारी आहे ती नेमकं कुठं सुरू करण्यात आलेली आहे, तर त्यामध्ये सर्वात महत्वाचं बघा ओडिशा राज्यामध्ये असणार एक महत्वाचा व्याघ्र प्रकल्प आहे. कोणतं राज्य? ओडिशा. या ओडिशा राज्यामध्ये जगातील पहिली ब्लॅक टायगर सफारी सुरू करण्यात आलेली आहे. मात्र ओडिशा मधील कोणतं बघा, तर व्याघ्र प्रकल्प सिमलीपाल. लक्षात घ्या, सिमलीपाल व्याघ्र प्रकल्प. या सिमलीपाल व्याघ्र प्रकल्पामध्ये जगातली पहिली ब्लॅक टायगर सफारी सुरू केलेली आपल्याला दिसून येते. आता त्या ठिकाणी टायगरच्या बाबतीत म्हणजे वाघाच्या बाबतीत जी की मेलॅनिनच जे काय बघा मेलॅनिन रंगद्रव्य याची कमतरता भासल्यामुळं त्यांचं जे काय अंगावरचे जे काय काळ्या रंगाचे पट्टे असतात ते पट्टे मात्र त्या ठिकाणी अधिक गडद दिसू लागतात, त्याच्यामुळं त्यांना आपण त्या ठिकाणी ब्लॅक टायगर या नावानं ओळखतो. अगदी मानवामध्ये सुद्धा त्या ठिकाणी मेलॅनिनच्या अभावामुळे आपल्याला वर्णखिंत आजार होताना दिसून येतो, त्याच प्रकारचं या ठिकाणी या टायगरच्या संदर्भातही लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा महत्वाची फॅक्ट आहे, स्टॅच्यू ऑफ वननेस. हा स्टॅच्यू ऑफ वननेस कोणत्या राज्यामध्ये आहे, तर मध्य प्रदेशमध्ये. लक्षात घ्या, ओंकारेश्वरचा एक महत्वाचा बघा महत्वाचा पुतळा आणि त्या ठिकाणी पुढे जाऊन सर्वात महत्वाचं स्टॅच्यू ऑफ युनिटी. आता या ठिकाणी बघा हा जो काय स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे तो गुजरातमध्ये. लक्षात घ्या, स्टॅच्यू ऑफ युनिटी हे जे काय असणार स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे हे सर्वात महत्वाचं म्हणजे की सरदार वल्लभभाई पटेल यांचा असणारा पुतळा आहे. मग या दोन्हींना जोडण्याचं काम त्या ठिकाणी बघा स्टॅच्यू ऑफ वननेस आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी यांना जोडण्याचं काम हे क्रूज सेवा करणार आहे. आणि ही क्रूज सेवा कोणत्या नदीच्या दरम्यान सुरू केलेली किंवा सुरू होणार आहे, तर नर्मदा नदी. क्रूज सेवा ही या दोन पुतळ्याच्या दरम्यान म्हणजे की नर्मदा नदीमध्ये ही क्रूज सेवा सुरू होणार आहे. जिचं अंतर किती असणार आहे क्रूज सेवेचं, तर 130 किलोमीटर इतकं अंतर आपल्याला पाहायला मिळेल. पुढे बघा 1A 203, जसं 1A 47 आहे एक रायफल, तसं 1A 203 नावाची एक रायफल या संदर्भात करार भारत आणि रशिया या दोन देशामध्ये झालेला पाहायला मिळतो. म्हणजेच की 1A 47च्या बाबतीत आपल्याला माहित आहे मिखाईल कलाश्निको या रशियाच्या व्यक्तीनं 1A 47 या रायफलचा शोध लावला. आणि मग त्या ठिकाणी सर्वात महत्वाचं म्हणजे 1A 203 ही जी काय बंदूक असणार आहे ती मात्र भारत आणि रशिया या दोघांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. नेक्स्ट, त्याच्यानंतर वार्षिक वित्तीय साक्षरता सप्ताह. हा जो काय वार्षिक वित्तीय साक्षरता सप्ताह आहे तो आरबीआयनं, लक्षात घ्या कोणी, तर आरबीआयनं आपले बँक ऑफ म्हणजे की सॉरी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आरबीआय, या आरबीआयनं 26 फेब्रुवारी ते 1 मार्च 2024 दरम्यान हा वार्षिक वित्तीय साक्षरता सप्ताह राबविलेला दिसून येतो आपल्याला. कधी बघा 26 फेब्रुवारी ते 1 मार्च 2024 दरम्यान. मग आपल्याला आरबीआयचे गव्हर्नर माहित आहे सध्याचे कोण आहेत बाबा, तर शक्तिकांत दास 25व्या क्रमांकाचे. आरबीआय महत्वाचे आहे, 1 एप्रिल 1935 ची स्थापना आरबीआयची. लक्षात घ्या आरबीआय ऍक्ट 1934 यानुसार
आरबीआयची स्थापना आणि आरबीआयचं राष्ट्रीयकरण मित्रांनो कधी झालेलं आहे तर 1 जानेवारी 1949 रोजी आरबीआयचं राष्ट्रीयकरण झालेलं दिसून येतं. पुढे बघा आता महत्वाचं म्हणजे की आरबीआयनं अजून एक प्रश्न येतो महत्वाचा म्हणतो की असं कोणते देश आहेत की त्यांची एक मध्यवर्ती बँक म्हणून काम पाहिलेलं आहे. तर लक्षात घ्या अगदी 1942 पर्यंत ब्रह्मदेशाची एक मध्यवर्ती बँक म्हणून आरबीआयनं काम पाहिलं. शिवाय 1948 पर्यंत त्या ठिकाणी लक्षात घ्या पाकिस्तान या देशाची मध्यवर्ती बँक म्हणून सुद्धा काम पाहिलं. म्हणजे ब्रह्मदेश आणि पाकिस्तान प्रश्न महत्वाचा आहे. एका ठिकाणी बघा टीसीएसनं सुद्धा विचारलेला प्रश्न आयएमपीए म्हणजे की त्या ठिकाणी बघा दोन देशाची मध्यवर्ती बँक म्हणून आपल्या आरबीआयने काम पाहिलं. एक म्हणजे ब्रह्मदेश म्हणजे आजचा म्यानमार आणि दुसरा कोणता देश तर पाकिस्तान. त्याच्यानंतर बघा एक महत्वाची फॅक्ट आहे ब्लॉकचेन तंत्रज्ञान वापरून शैक्षणिक प्रमाणपत्र देणारं आपल्या भारतातलं पहिलं राज्य कोणतं ठरलं तर महाराष्ट्र राज्य. लक्षात घ्या आता हे जे काय ब्लॉकचेन तंत्रज्ञान आहे ह्याचा विचार केला असता एकूण डिजिटल स्वरूपामध्ये हे प्रमाणपत्र त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्याचं काम झालेलं दिसून येतं. त्याच्यामुळं या ठिकाणी बघा ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करून शैक्षणिक प्रमाणपत्र देणारं आपलं पहिलं राज्य कोणतं तर महाराष्ट्र ठरलेलं आहे. त्याच्यानंतर स्वातंत्र्यानंतर समान नागरी कायदा करणारे पहिले राज्य कोणतं ठरलं तर उत्तराखंड. नुकतंच उत्तराखंड राज्यामध्ये अशा प्रकारचं एक विधेयक पास करण्यात आलं आणि जे काय उत्तराखंड मध्ये समान नागरी कायदा आहे त्या संदर्भात बघा एक महत्वाची समिती नेमण्यात आली. त्या माध्यमातून या विधेयकाचा मसुदा तयार करण्यात आला. तर त्या समितीचं नाव काय तर बघा रंजना देसाई समिती एक महत्वाची समिती इथं नेमण्यात आली रंजना देसाई समिती लक्षात घ्या. आणि मग या ठिकाणी हे उत्तराखंड अजून एका बाबतीत लक्षात घ्यायचं आपल्याला आपल्या भारतातली पहिली आपत्कालीन वैद्यकीय हेलिकॉप्टर सेवा सुद्धा या उत्तराखंड सुरू केलेली आहे. त्यामुळं उत्तराखंड बघा या दोन्ही बाबतीत महत्वाचं असणार आहे. आणि स्वातंत्र्यापूर्वी जे की बघा असणारा समान नागरी कायदा असणारा एकमेव राज्य कोणतं बघा तर गोवा हे राज्य आपल्याला पाहायला मिळतं. आणि स्वातंत्र्यानंतर समान नागरी कायदा असणार उत्तराखंड. समान नागरी कायद्याची तरतूद कोणत्या कलमामध्ये आहे कलम 44 नुसार भारतीय घटनेतील कलम 44 नुसार आपल्याला समान नागरी कायदा एक महत्वाचं असणार महत्वाचं काय आहे तर ते एक मार्गदर्शक तत्व असलेलं दिसून येतं. शिवाय आपल्याला बघा एक नंतरची फॅक्ट आहे मित्रांनो यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोग या केंद्रीय निवडणूक आयोगाने अलीकडेच एक राष्ट्रीय आयकॉन म्हणून राजकुमार राव हे अभिनेते यांची निवड केलेली आपल्याला पाहायला मिळते. मग या ठिकाणी पंजाब या राज्यामध्ये बघा एक मतदारामध्ये जागृती होवी या संदर्भात एक स्टेट आयकॉन म्हणून अलीकडे क्रिकेटपटू शुभमन गिल यांची एक निवड केलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे की जम्मू काश्मीर मध्ये सुद्धा युवा मतदार जागरूकता दूत म्हणून कोणाची निवड केलेली आहे तर सुरेश रायनाची निवड केलेली आहे. क्रिकेटपटू माजी क्रिकेटपटू सुरेश रायनाची निवड जम्मू काश्मीरच्या बाबतीत लक्षात घ्या. आणि महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार 2024 हा जो काही पुरस्कार आहे तो चैत्राम पवार यांना मिळालेला आहे. आणि हा पुरस्कार प्रथमच देण्यात आलेला दिसून येतो पहिला पुरस्कार लक्षात घ्या चैत्राम पवार यांना. जवळपास 26 वर्षापेक्षा अधिक काळ त्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये लक्षात घ्या त्यांनी महत्वाचं पर्यावरणाच्या बाबतीत काम केलेलं पाहायला मिळतं. म्हणजेच की बघा एक बारीपाडा नावाचा एक पाडा आहे त्या ठिकाणी साक्री तालुका धुळे जिल्ह्यामधला त्या ठिकाणचं त्यांचं कार्य महत्वाचं आहे पर्यावरणाशी संबंधित चैत्राम पवार लक्षात घ्या. महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार पहिला 2024 चैत्राम पवार विजेते. पुढे टायगर वुड्स एक गोल्फ खेळाडू आहे अमेरिका देशाचा. या टायगर वुड्सला त्या ठिकाणी बॉब जोन्स पुरस्कार 2024 नुकतंच सन्मानित केलं. लक्षात घ्या टायगर वुड्स हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर गोल्फ. आणि हा कोणत्या देशाचा हा गोल्फ खेळाडू आहे तर अमेरिका या देशाचा खेळाडू आहे तो. नंतर 2024 ब्रिटन या देशाचा सर्वोच्च पुरस्कार जो की नाईटहूड सन्मान म्हणून ओळखला जातो कोणाला देण्यात आला तर सुनील मित्तल यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सुनील मित्तल कोण आहेत तर भारती एंटरप्राइजेसचे संस्थापक आहेत सुनील मित्तल आणि यांना हा 2024 ब्रिटनचा नाईटहूड सन्मान मिळालेला आहे. पुढे मग 2024 फ्रान्सचा लिजन ऑफ ऑनर नावाचा एक पुरस्कार आहे. हा पुरस्कार कोणाला देण्यात आला तर शशी थरूर यांना देण्यात आलेला आहे.
लक्षात घ्या, एक प्रसिद्ध लेखक, एक राजकारणी व्यक्तिमत्व शशी थरूर यांना हा पुरस्कार या ठिकाणी मिळाला दिसून येतो. फ्रान्सचा लिजन ऑफ ऑनर पुरस्कार. भारतातील पहिला AI आधारित म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित एज्युकेशनल टॅब म्हणजेच टॅबलेट त्या ठिकाणी मिल्की वे या नावाने तयार करण्यात आलेलं आहे. त्याचं नाव काय आहे तर मिल्की वे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा अलीकडे आपल्या देशातील सर्वाधिक बिबट्यांची संख्या कोणत्या राज्यामध्ये नोंदली गेली तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये 3907 इतके बिबटे या मध्य प्रदेश या राज्यामध्ये बघा नोंदविले गेले. म्हणजेच की मध्य प्रदेश हे सर्वाधिक बिबटे असणार राज्य सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीत जर बघितलं आपण तर दुसरा क्रमांक आहे महाराष्ट्राचा सर्वाधिक बिबट्यांची संख्या असण्यामध्ये आणि 1985 बिबटे पाहायला मिळतील आपल्याला महाराष्ट्रामध्ये. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये असे कोणते जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बिबटे पाहायला मिळतात आपल्याला, तर नाशिक आणि दुसरा म्हणजे की पुणे हे दोन जिल्हे आहेत की त्यामध्ये आपल्याला बिबट्यांचं प्रमाण सर्वाधिक पाहायला मिळतं. मित्रांनो जाता जाता हे एक लक्षात घ्या, बिबट्याचं असणारं जे काय शास्त्रीय नाव आहे ते काय आहे तर पॅन्थेरा पार्डस. लक्षात घ्या, पॅन्थेरा पार्डस हे काय आहे तर बिबट्याचं असणारं एक शास्त्रीय नाव आहे पॅन्थेरा पार्डस. तर मित्रांनो अशाच प्रकारचे परीक्षाभिमुख व्हिडिओ इथून पुढे आपण पाहत राहणार आहोत. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझं चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करा, बाजूचं जे काय बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करून ऑल नावाचं नोटिफिकेशनला क्लिक करा आणि आपण या व्हिडिओला सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत. आगामी पोलीस भरतीसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. थांबूया आपण इथं, भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद, वंदे मातरम.